आज आपण मुलांचा फेवरेट पास्ता प्रेशर कुकरमध्ये अगदी 10 मिनिटात तयार करणार आहोत। इथे कुकरमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलं आहे। अशा पद्धतीने पास्ता बनवला तर तुमची मुलंही पटकन शिकतील। अगदी सोपा आहे करायला। त्यामध्ये तेल तापलं की थोडंसं जिरे घालून घेऊयात। जिरे तेलामध्ये चांगले तडतडू द्यायचे। त्यानंतरच त्यामध्ये आपण आपल्या आवडीच्या भाज्या घालायच्या आहेत। तर इथे बारीक कट केलेला कांदा मी घालत आहे। बारीक गॅसवर कांदा आपल्याला गुलाबीसर रंगावर चांगला भाजून घ्यायचा आहे। इथे कांदा चांगला गुलाबीसर रंगावर मी भाजून घेतलेला आहे। त्यामध्ये आता आपण घालूयात बारीक कट केलेली शिमला मिरची। शिमला मिरचीमुळे आपल्या ह्या पास्ताची टेस्ट खूप छान लागणार आहे। तर शिमला मिरची पण आपण बारीक गॅसवर भाजून घेतलेली आहे। आता त्यामध्ये कट केलेले टोमॅटो घातले आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता। टोमॅटो चांगले आपण मॅश करून घेतलेले आहेत। त्यानंतर त्यामध्ये आपण हिरवे मटार घालूयात। मटारही तेलामध्ये 2 मिनिटं चांगले परतून घ्यायचे आहे। तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही घालू शकता आणि क्वांटिटी पण तुम्ही भाज्यांची तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता। आता चवीनुसार आपल्याला त्यामध्ये लाल तिखट टाकायचे आहे। हवा तर तुम्ही अद्रक आणि लसूणची पेस्टही ह्या पास्त्यामध्ये घालू शकता। थोडीशी हळद टाकली आहे कलरसाठी। हळद तुम्ही स्किप केली तरीही चालू शकते। धने जिरे पूड घातली आहे। यामध्ये तुम्हाला हवा तो मसाला पण तुम्ही ॲड करू शकता। गरम मसाला घातला आहे। सर्व मसाले आपण चांगले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत। यामध्ये पावभाजी मसाला किंवा मॅगी मसाला किंवा कुठलाही मसाला तुम्हाला आवडेल तो तुम्ही यामध्ये ॲड करू शकता आणि पास्ता सॉसही टाकू शकता। पण इथे आपण सॉस वापरला नाही। चवीनुसार मीठ टाकले आहे। 1.5 चमचे जवळपास मी येथे मिठाचा वापर केलेला आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार सर्व मसाले किंवा मीठ कमी जास्त प्रमाणात वापरू शकता। आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेतलेले आहे। त्यानंतर यामध्ये आपण घालूयात पास्ता। कुकरमध्ये हा पास्ता बनवल्यामुळे स्टीम करून घ्यायची पण गरज नाही। अगदी झटपट आपला हा पास्ता तयार होतो। मुलेही हा पास्ता झटपट तयार करू शकतात। स्कूलमधून घरी आले की आपण एक 10 मिनिटात त्यांना हा पास्ता मस्त गरम गरम सर्व करू शकतो। सर्व साहित्य आता व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे आणि आवडीनुसार त्यामध्ये पाणी घालावे। खूप पातळ पण नाही करू। तर इथे पाणी टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेतला आहे आणि यामध्ये आपण एक सिक्रेट साहित्य घालणार आहोत। पण ते आपण शिट्ट्या झाल्यानंतर झाकण उघडल्यानंतर ॲड करणार आहोत। त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। आता मस्तपैकी हिरवीगार कोथिंबीर आपण त्यामध्ये घालूया आणि झाकण लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। तर इथे पाहू शकता 3 शिट्ट्या झाल्यानंतर पास्ता आपल्या लगेचच खाण्यासाठी रेडी झाला आहे। आता आपण एक सिक्रेट साहित्य यामध्ये ॲड करणार आहोत। ते म्हणजे किसलेले पनीर। यामध्ये तुम्ही पनीरच्या ऐवजी चीजचा पण वापर करू शकता। येथे मी आज पनीरचा वापर केलेला आहे। यामुळे आपला हा पास्ता मस्त लागणार आहे आणि मुलेही हा पास्ता आवडीने खातील। तर पनीर टाकल्यानंतर हा पास्ता गरमच असल्यामुळे लगेचच मिक्स होण्यास मदत होईल। तर व्यवस्थित मिक्स करून आपण लगेचच मुलांना हा पास्ता सर्व करूया। इथे पाहू शकता तुम्ही किती यम्मी दिसत आहे। तुम्हीही तुमच्या मुलांना असा 10 मिनिटात होणारा पास्ता नक्की बनवायला लावा। खूपच मस्त आणि एकदम टेस्टी झालेला आहे। पाण्याचा वापर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। फक्त पास्ता व्यवस्थित शिजला गेला पाहिजे। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय।